नमस्कार. प्रुडंट मिडियाच्या गजाली कार्यावळीच्या आनीक एका खासा एपिसोडात तुमकां सगळ्याक माये मोगाचो येवकार. गोंय हे पर्यटन स्थळ म्हणून सगळ्याकूच फामाद आसा हे आनी हांवें वेगळें सांगपाची गरज ना. मागीर पर्यटक आसूं, कलाकार आसूं, अभिनेते आसूं, गोंयांत येतकच कामांतल्यान थोडो तरी वेळ काडून गोंया खातीर गोंयांत भोंवतात, गोंयाची मजा लुटतात. अशीच एक अभिनेत्री जांकां आमी सगळींच वळखतात, म्हाका वेगळी वळख करून दिवपाची गरज ना. फोंडार असून मी या घरची, अग्गबाई सासूबाई हाच्या व्यतिरिक्त कितल्याशाच नाटकांनी, कितल्याशाच चित्रपटांनी तिणें भुमिका केल्या आनी आज ती खासा गोंयांत हांगा उपस्थित आसा आनी आमी साहजिकच तिका गाठली. शी इज नन अदर देन तेजश्री प्रधान. तेजश्री, मी कोकणी भाषेत तुझं स्वागत करते. तुका खूप खूप येवकार. ओके, थँक्यू. मला इतकं गोड वाटते. मला गोव्याची भाषा एवढी आवडते ऐकायला की त्याच्या भाषेतच असा एक गोडवा आहे, असं छान लय आहे. तुला येते की नाही कोकणी बोलायला? नाही, पण मला आवडेल जर का मला गोव्यात येऊन छान वाटलंय हे मी कसं तुमच्या भाषेत सांगायचं. ओके, आमच्या व्ह्युअर्सना सांगायचं आहे म्हाका गोंयांत येऊन खूप बरें दिसता. नमस्कार गोवेकर, म्हाका गोव्यात येऊन बरा दिसता. सो नाईस ऑफ यू. सो आता आम्ही गोव्यात तुझ्याशी बोलतो म्हटल्यावर साहजिकच मी तुला पहिला प्रश्न विचारेन, गोव्यात आल्यावर कसं वाटतं? काय बोलले तर गोव्यात येऊन म्हाका बरं दिसता. हो, म्हाका गोव्यात येऊन बरा दिसता. सो शूटिंगसाठी तुमचं येणं होतं कधीतरी गोव्यात. सो ह्याच्या आधी किती वेळा येणं झालंय असं? मी खरं सांगू का, मला गोवा हे मी जितकं आमच्या लेन्सेस मधून आणि शूटिंगच्या दरम्यान पाहिलंय ना, माझ्या सगळ्यात जास्त गोव्यातल्या ट्रिप्स या सिनेमासाठी, नाटकांच्या प्रयोगांसाठी किंवा आता आपले वेब सिरीज आले, शॉर्ट फिल्म झाल्यात, त्या शूटिंगसाठीच झाल्यात. आणि प्रत्येक वेळी मला इतकं वाईट वाटलंय की मी मुंबईतनं जाताना ना, एक प्रत्येकाला माहिती आहे आता की मुंबईतून आपल्याला आपण कुठे चालली आहेस, गोवा, ओ वाव तू गोव्याला चालली आहेस असं लोक म्हणतात. आणि माझं असं होतं की हो मी गोव्याला चालली आहे, पण मी एअरपोर्टवरून माझ्या राहायच्या जागावरून शूटिंगच्या जागी, तिकडून पुन्हा एअरपोर्टला, असं गोवा बघत आले आजपर्यंत. ओके. सो खूप ट्रिप माझ्या झाल्या नाहीयेत, पण येस मी लहानपणी आईबाबांबरोबर गोव्याची ट्रिप केली होती. नंतर आय थिंक मी 2 फॅमिली ट्रिप्स केल्यात गोव्यात. सो मला गोवा खूप आवडतं आणि मुळात गोवा या शब्दातच इतकी आपुलकी आहे आणि इतकं ते आपल्याला बोलवतं असं वाटतं ना की छान वाटतं गोवा. तू एखादा मजेदार किस्सा आठवतो का गोव्यातला? मला मजेदार किस्सा नाही आठवते, पण ना मी लहानपणीचे फोटोज अल्बममध्ये आपण बघतो आणि मग कधीतरी लहानपणीचे विषय निघतात ना, तर तेव्हाचं मला एक गोष्ट आठवते की लहानपणी गोव्यात आल्यावर बीचवर गेलो होतो आम्ही आईबाबांबरोबर. आणि मला खूप उशिरा, म्हणजे जवळजवळ मोठं होईपर्यंत असं वाटायचं की माझ्या बाबांना स्विमिंग करता येतं, कारण गोव्याच्या बीचवर बाबा आम्हाला पाण्यात घेऊन जायचे ना, आणि त्यांचा हात धरून आपण राहायचं. आत जायचंय तरी बाबा आपल्याला सांभाळतायत. तर माझा असा खूप वर्ष आयुष्यातला असा समज होता की माझ्या बाबांना स्विमिंग करता येतं. आणि मला कधीतरी आता रिसेंटली कळलं की माझ्या बाबांना स्विमिंग करता नाही येत. आम्ही लहान होतो आणि इट इज जस्ट दॅट ते मोठे होऊन आपला हात धरायचं म्हणून आपल्याला वाटतं ना की अरे ह्यांना आपल्याला पाण्यात नेतात म्हणजे. सो तो मला एक किस्सा आठवतोय गोव्याचा. आणि बाकी म्हटलं तर मुंबईमध्ये पण समुद्र आहे, पण आय थिंक गोव्याचा समुद्र जास्त एन्जॉय करण्यासारखा आहे. गोव्यामध्ये मी आत्तापर्यंत ऑलमोस्ट 3 ते 4 सिनेमांची शूटिंग्स केली आहे. आणि इथले किस्से म्हणजे मी गोव्यात आल्या दिवसापासून साधारण सेट्सवर असे असतो की मला कधी वेळ आहे, मला कुठला वेळ मोकळा आहे, मी कुठल्या सीनमध्ये नाहीये. आणि डिरेक्टरचं असं होत असतं की अरे तुम्ही काम करायला आलायत ना, आणि मग आम्ही कायम म्हणतो की नाही आम्ही गोवा फिरायला आलोय, काम मध्ये मध्ये झालं तर होईल. सो या असं जे काही बिट्स अँड पीसेसमध्ये गोवा बघणं होतं ते होतं. सो आता आम्ही जरा तुझ्या अभिनय क्षेत्राकडे वळूया. आतापर्यंत तू नाटक, सिनेमा, मग मालिका अशा सगळ्याच गोष्टी केल्या आहेत. कुठे जास्त कम्फर्टेबल वाटतं? मला सगळी क्षेत्र आवडतात फ्रँकली सांगू तर, कारण ना प्रत्येक गोष्टीची एवढी वेगळी वेगळी मजा आहे ना की आज डेली सोप मी करते तेव्हा पटकन, आज अगदी गोव्यातही बाहेर लोक जेव्हा भेटतात तेव्हा पटकन त्यांना ती आपलीशी वाटते हिरोईन. तुम्हाला घरापर्यंत पोहोचता येतं लोकांच्या, किंवा लोक पटकन म्हणतात तुम्हाला की
अरे तू आमच्या घरचीच आहेस, आम्ही बघतो तुला रोज, ते म्हटल्यावर छान वाटतं. सिनेमा करायची आणखी वेगळी मजा आहे की आता हे लोकांपर्यंत पोहोचणं झालं, पण स्वतःचं आणखी एक वेगळं समाधान की आपल्याला स्वतःला मोठ्या पडद्यावर, कारण ऍक्टर बनायला उभं राहिल्यानंतर प्रत्येकाची इच्छा असते की मला त्या 77mm वर स्वतःला बघता आलं पाहिजे. त्यामुळे मला सिनेमा करायला आवडतो. सिनेमाचा अँगल विजन, एक वेगळाच विजन आहे सिनेमाचं. आणि नाटकं पुन्हा तेच की केलेल्या कामाची पटकन पावती मिळते. मी आज स्टेजवर काम करत असताना आणि मला हे सांगायला खूप छान वाटतंय की गोव्यामध्ये आजपर्यंत मी जेवढे प्रयोग केलेत ते प्रयोग सगळे हाऊसफुल झालेत आणि त्याला भरभरून प्रतिसाद गोवेकरांनी दिलाय. बरोबर. की काम करताना पटकन आपण एखादा जोक मारावा किंवा आपण एखादं इमोशनल सीन करावा तर लोकांची पावती तुम्हाला ऐकू येत असते सातत्याने. सो मला वाटतं ती खूप छान गोष्ट आहे इथे. पण सध्या अगबाई सासूबाईच्या नंतर अजून तू मालिकेत दिसत नाहीस. सो पीपल आर वेटिंग फॉर यू. सो हो, नाही मी येणार मालिकेमध्ये काम करायला. मलाही खूप इच्छा आहे आणि मी लवकरात लवकर मालिकेमध्ये तुम्हाला दिसेनच, कारण की मालिका हे क्षेत्र मला कायम बोलवत आलंय. त्यामुळे त्या क्षेत्राकडे पाठ फिरवून मी कधीच दुसरं काही करणार नाही. आता एक गोष्ट आहे, पण एक मालिका संपल्यानंतर लोकांना थोडंसं त्या पात्रातून बाहेर पडायला, त्यांना पुन्हा एकदा थोडीशी आपली आठवण व्हावी किंवा अरे ही दिसत नाहीये हे जे म्हणणं आहे ना, हे छान असतं. ते आता चालू आहे लोकांचं. लोकांचं अरे सतत दिसते यार, आता कंटाळा आला हिला बघायचा, ह्याच्यापेक्षा मला वाटतं ते छान आहे. त्यामुळे माझं काय होतं ना, एक मालिका संपली की मी एक 8-10 महिन्याची गॅप मालिकांमधनं घेते. मी कामं करत असते, मी ऍडव्हर्टाईज करते, त्या दरम्यान जे राहून गेलेले सिनेमे आहेत त्या सिनेमांची शूटिंग करते. जसं आता मी आता एक हिंदी फिल्मच्या शूटसाठी मी आता इथे आले. सो हे फिल्म शूटिंग संपवणार, पण मग आता लवकरात लवकर आता माझे ते 8-10 महिन्याची गॅप संपली आहे. त्यामुळे लवकरच मी तुम्हाला भेटायला येणार आहे टेलिव्हिजनवर. ओके. आता सध्या कसं आहे की तू पण तरुण आहे, सो तरुणाई कुठेतरी तुला आता फॉलो करते. सो खूपशा जे तरुण आता अभिनय क्षेत्रात जायला बघतात त्यांना कुठेतरी एक तेजश्री सारखं व्हायचंय असं एक मनात असतं. आणि आजकालची जर तू बघितलं आजकाल की प्रत्येकाला प्रसिद्धी खूप लवकर हवी आहे, घाई असते प्रसिद्धीसाठी, खूप घाई असते. सो तुला याविषयी काय वाटतं की तरुणाईने काय करावं? त्यांना खूप घाई आहे प्रसिद्धी, लवकरात लवकर त्यांना तुझ्यासारखं व्हायचंय. सगळ्यात पहिले ना, हा लवकरात लवकर शब्द आहे ना तो काढून टाकावा असं मला वाटतं. कारण की मला हे सांगायला छान वाटतंय की लोकांना आज होणार सुन्नी या घरची या मालिकेतनं तेजश्री लोकांच्या घराघरात पोहोचली. आजही एक 90% लोकांचा समज असणार की अरे तुझी ती पहिली सिरियल होणार सुन्नी या घरची ना, त्या 6 सासवा आम्ही बघायचो सिरियल. पण होणार सुन्नी या घरची ही माझी 4थी सिरियल आहे. आणि होणार सुन्नी सिरियल करण्याआधी 7 ते 7.5 वर्षांचं माझं एक कारकीर्द आहे. त्यामुळे ना लवकर काही नाही होत. आता जर का त्या 7.5 वर्षांपूर्वी आपल्याला लोक ओळखत नाहीयेत किंवा आपल्याला कुठे आयडेंटिटी नाहीये, लोकांना आपण काम करतोय, नातेवाईक तुम्हाला पटकन म्हणतात की अरे इथं काय शूटिंगला जाते, दिसत तर कशातच नाही, काय करतेय, असं जेव्हा होतं तर ते लवकर हवंय सगळं या म्हणण्यामध्ये जर का मी तेव्हा थांबले असते तर आज तेजश्री प्रधान कुणालाच माहित नसते. त्यामुळे एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, फार वेगवान गोष्टी असतात ना त्या खूप काळ नाही टिकू शकत. त्यामुळे तुम्ही निवांत जा, हळूहळू पुढे या. मी सुद्धा टप्प्याटप्प्याने आले. आज 14-15 वर्ष मागे वळून पाहिल्यानंतर जे काम केलंय त्याच्यानंतर आपण इथे पोहोचलोय. सो मला आजच्या जनरेशनला हे नक्की सांगायला आवडेल की पेशन्स ठेवा आणि श्रद्धा ठेवा, तुमच्या कामावर विश्वास ठेवा आणि सातत्याने काम करत राहा. आपण जे करतो ते वाया जात नाही. कदाचित आपण केल्या क्षणी ते आपल्याला त्याची पावती मिळत नाही किंवा ते आपल्या डोळ्यांना त्याचे रिझल्ट दिसत नाहीत, पण असं नसतं. त्याची नोंद होत असते, कुठे ना कुठे ती होत असते. जो तुमच्या कष्टांवर विश्वास ठेवा आणि करत राहा. एक दिवस तुमचा येणार आहे आणि त्या दिवसाची वाट बघत तुम्ही सातत्याने करत राहा. आयुष्यात कंटाळू नका, गिव्हअप करू नका आणि कुठेही यार बास झालं होत नाहीये हे तर अजिबात म्हणू नका. गोष्टी करत राहा. आजकाल मोबाईल वगैरे सोशल मीडिया ह्याच्यात जास्त गुंफलेली असतात तरुणाई. सो कुठेतरी ते खूपच त्याच्यात इन्व्हॉल्व्ह झालेली असतात. सो
तू सोशल मीडियावर केवढं डिस्टन्स ठेवते आणि केवढी ऍक्टिव्ह असते, म्हणजे काय तुझं मॅनेज करते? माझ्या फोनमध्ये एकतर ॲप आहे जिकडे 10 वाजता माझा फोन ते सगळे ॲप्स बंद करून टाकतो. त्यामुळे रात्री 10 नंतर मी माझ्या सोशल मीडियावर फार ॲक्टिव्ह नसते. अगदी कधीतरी असं झालं की बाबा एखादी पोस्ट टाकायचीच आहे आणि त्याची रिक्वायरमेंट रात्रीचीच आहे, तर मी जाऊन ती पोस्ट टाकते. पण त्याच्यावरचे कमेंट म्हणा किंवा त्याच्यावर जे काही येईल, सो मी माझ्यासाठी केलेला रूल आहे की सकाळी 10 वाजल्यापासून रात्री 10 वाजल्यापासून एक सकाळी उठेपर्यंत मग फोनला नाही हात लावायचा. त्यामुळे आणि हां, ॲक्टिव्ह म्हणाल तर तेवढी नसते. मी पोस्ट करते सोशल मीडियावर कारण इट इज अ पार्ट अँड अ पार्सल ऑफ आवर जॉब. आम्हाला लोकांच्या नजरेत येत राहावं लागतं आणि आताचा सोशल मीडिया किंवा इंस्टाग्राम म्हणा, फेसबुक म्हणा, या गोष्टी हा कामाचा एक वेगळा प्रकार बनला आहे की त्याच्यावरही आज ॲडव्हर्टाईज यायला लागल्या आहेत, ज्याच्यासाठी आमचे फॉलोअर्स मॅटर करतात. सो त्या कामाच्या निमित्ताने जितकं मला ॲक्टिव्ह राहायला लागतं तेवढं तर मी ॲक्टिव्ह असते, पण त्याच्या पलीकडे मी फार नसते सोशल मीडियावर. कॉन्स्टंटली आत्ता मी उठले, आता मी बसले, आता मी हे केलं, इतकं मला सोशली स्वतःला नाही एक्सपोज करता येत. तेवढं ती कला अजून माझ्यात आलेली नाही आहे. आणि बाकीच्या मुलामुलींना पण आता काय सांगायचं, म्हणजे कसं आहे की हा इतका वैयक्तिक भाग झाला आहे ना की आज एका पॅरेंट्सना असं वाटतं की सोशल मीडियामधून मुलांचं नॉलेज वाढतं, काही पॅरेंट्सना असं वाटतं की नाही, एवढ्या लहान वयात आम्ही त्याला फोन हातात देणार नाही. पण हा खूप वैयक्तिक भाग झाला आहे आणि ना ह्याच्या ना आता ना इतकी दुधारी तलवार झाली आहे. ते जितकं चांगलं आहे तितकं वाईट पण आहे. कुठे थांबायचं आपल्याला हे कळलं पाहिजे. आणि जर आपल्या मुलांना कळत नसेल तर पॅरेंट्सना त्यांनी एक बॉर्डर लाईन आखून दिली पाहिजे. म्हणजे आता मला वाटतं की मुलांना 100% ब्लेम नाही करत मी. सोशल मीडिया किंवा मोबाईल्सना सपोर्ट करते असा अर्थ नाही यातून. पण एक भाग हा पण होता की आमच्या वयाला किंवा आपल्या एज ग्रुप्सना ना आज एकतरी भावंड आहे. अगं आज न्यूक्लिअर फॅमिलीज झाल्यात, मुलं एकटी पडली आहेत आणि आई वडिलांना कॉम्पिटिशन वाढली आहे, खर्च वाढले आहेत, एक्सपेन्सेस इतके वाढलेत की त्यांना ना दोघांना काम करायला पर्याय नाहीये. आणि ते मूल आहे ना, मला आठवते माझ्या लहानपणी ना एक 15-16 मुलं बिल्डिंगमध्येच खेळायला असायची. आज या न्यूक्लिअर फॅमिलीज आणि त्या सिस्टीममध्ये ना आपल्या शेजारच्या घरात कोण राहतं हे पण आपल्याला बरेचदा कळतंय नाही कळतंय असं झालंय. सो काही वेळा असं वाटतं की ती मुलं काय करणार. पूर्वी आमच्या वेळी जी मी म्हटलं रेषा आखली पाहिजे, तर आई वडिलांनी 7 वाजता घरी यायचं आणि परवसा म्हणायचा. तुम्ही एक अथर्वशीर्ष म्हणा, रामरक्षा म्हणा किंवा मारुती सूत्र म्हणा, हे काहीतरी केलं जायचं. हां, कारण आम्हाला हे जे आहे ना हा मित्र नव्हता आमचा. आम्हाला ऍक्च्युली माणसं मित्र म्हणून अवेलेबल होती. सो आजच्या मुलांचा हा पण प्रॉब्लेम झालाय की त्यांचे मित्र पण आईबाबाच झालेत, त्यांना आजूबाजूला फार मुलं नाही आहेत. पण मग माझं म्हणणं आहे की त्यावेळी जसं आमच्या आईवडिलांनी आम्हाला 7चं किंवा 8चं लिमिट दिलं होतं, तसं कुठेतरी ते लिमिट सेट करून द्या. फोन वापरणं वाईट नाहीये. आज आपल्याला लॉकडाऊन नंतर तर आपल्या ऑनलाईन स्कूलिंग सुरू झालं, त्यामुळे मुलांना पर्याय पण नाही उरला फोन वापरायला. फक्त या गोष्टी करताना थोडंसं भान ठेवा की बाबा ही आपली लाईन आहे आणि इथे थांबायचं आहे. ओके. सो आता जसं आम्ही म्हटलं की सोशल मीडियापासून कुठेतरी आम्ही स्वतःला लिमिट घातली पाहिजे. सो तुझं वाचन वगैरे प्रचंड आहे असं मी ऐकलं आहे. सो आता बघितल्यावर मुलांना पुस्तकं तर नकोच आहे. सो त्याविषयी थोडं सांग की तुला कशी तू आवड निर्माण केलीस पुस्तकांची? मी तर पुस्तकांची आवड म्हणजे मी म्हटलं तसं की माझ्या लहानपणीचं समीकरणच वेगळी होती आई वडिलांची मुलांची. त्यामुळे आमच्या घरात तर म्हणजे आजच्या दिवसात ही 10 पानं वाचली गेलीच पाहिजेत. ऑफिसमधनं आल्यावर अभ्यासाव्यतिरिक्त हे पुस्तकाची एवढी पानं वाचली पाहिजे. तुम्ही काय वाचलं ते संध्याकाळी सांगायचं. पाढे पाठ केलेच पाहिजेत. हे जे केलेच हा जो चव होता ना, हे आजच्या मुलांपासून कुठेतरी दुरावलं जात आहे. अरे केलं पाहिजे पण केलंच पाहिजे हे जे आमच्या लहानपणी होतं ते आता थोडंसं कमी होत आहे. त्यामुळे मला लहानपणी फार काही आवड नव्हती पुस्तकं वाचायची, पण कुठेतरी हे केलं पाहिजे मध्ये तो एक जगण्याचा भाग होऊन गेलं. मग जेव्हा शूटिंग सुरू झाली, रेग्युलर काम सुरू झालं, 12-12 तास तुम्ही सेटवर असतात, 2 शॉट्सच्या मध्ये लाइटिंग करायला टेक्निकली जो काही वेळ जात असतो त्या वेळात काय करायचं. सो मजा करून पण एका पॉईंटला कंटाळा आल्यावर मला असं लक्षात आलं की अरे पुस्तक हा छान सोबती आहे आपला. सो बॅगेत एक पुस्तक घातलं आणि आपण कुठेही गेलो की ते चालणं ही छान गोष्ट आहे. मग मला आजच्या मुलांना असं सांगायला आवडेल की तुम्ही तर आणखी लकी आहात की आमच्या वेळी
आम्हाला येस आजी आजोबा कधीतरी गोष्ट सांगायचे, ती आमच्या नशिबात होती. पण तुम्हाला जर का वाचनाची आवड नसेल तरी सुद्धा नॉलेज वाढवणं हा मुद्दा आहे ना. आज एवढी ॲप्स आली आहेत, ऑडिबल सारखे ॲप आहे, आणखी खूप, म्हणजे मी आता एक नाव फॉर एक्झाम्पल सांगितलं, पण अशी खूप ॲप्स आहेत जी मोबाईलमध्ये 0 खर्चामध्ये आपल्याला डाउनलोड करता येतात. तुम्हाला मोबाईल वापरायला आवडतात, तुम्हाला मोबाईल वापरायचा आहे, काही हरकत नाही, वापरा. एक अर्धा तास दिवसभरातला असं ठरवा की त्या मोबाईलमध्ये ना खूप चांगली चांगली पुस्तकं आणि चांगल्या चांगल्या माणसांच्या आवाजात केलेलं रेकॉर्डिंग आहे. सो तुम्हाला जर ॲक्च्युली बसून असं पुस्तक वाचायचा कंटाळा येत असेल तर तुम्ही पुस्तकं ऐका ना, नॉलेज वाढणारच आहे. आणि ऐकता ऐकता कुठेतरी ती गोडी वाढत जाते आणि मग आपल्याला स्वतःला वाटतं ही ना आवड डेव्हलप होण्यापेक्षा ना हा वेळ प्रत्येकाच्या लाईफमध्ये येतो जिकडे असं वाटतं की यार मी हे घेते आणि मी हे वाचते. सो तशी येईल वेळ. सो तू आता आपला एक्सपिरियन्स आमच्याकडे शेअर केलं. सो कधीतरी अशी वेळ आली आहे का की तू एकदम डिप्रेशन मध्ये गेली होतीस की मला हे जमणार नाही, माझ्याने होत नाही, सोडून द्यावं, कधीतरी अशी वेळ कधी तुझ्या आयुष्यात आली? हो निश्चितच. आणि मला असं वाटतं की जो माणूस असं सांगेल की माझ्या आयुष्यात अशी वेळच आली नाही तो आदांत खोटं बोलतोय असं माझं ठाम म्हणणं आहे. कारण देवाने आपल्याला बनवले, आपल्या लिमिटेशन्स आहेत, आपली सहनशक्ती आहे, कोणाची जास्त आहे कोणाची कमी आहे. कोणीतरी 3 दिवसात गिवअप करेल, कोणी 30 दिवसात करेल, कोणी 3 वर्षांनी करेल, पण तो गिवअपचा एक दिवस येतो. फक्त माझं काय म्हणणं आहे माहितीये का, तुम्हाला जर का गिवअप करावं असं वाटलं तर त्याच्यात काहीच चुकीचं नाहीये किंवा वाईट नाहीये. पण गिवअप करायचं वाटल्यानंतर तुम्हाला वाटलं तर धाय मोकलून रडा, पण ते झाल्यावर छान तोंड धुवा आणि पुन्हा नव्याने उभे राहा. गिवअप करून म्हणजे अख्ख्या आयुष्यावर गिवअप नका करू. कुठेतरी वेळ द्या. डोंट बी हार्ड ऑन युअरसेल्फ. तुम्ही शांत बसा, तुम्ही थोडासा वेळ घ्या. छान काहीतरी खावंसं वाटत असेल, आज मला नाहीच वाटत आहे मनाला काही चांगलं, काहीतरी चांगलं खाणं ही गोष्ट अशी आहे की तुमच्या आरोग्याशी सगळ्यात जास्त निगडीत असते. आणि आपले 9 रस जे आहेत ते तुमच्या बॉडीमध्ये त्या एनर्जीज क्रिएट करतात. त्यामुळे तुम्हाला सगळ्यात जास्त आवडणारा पदार्थ खा, स्वतःला पॅम्पर करा. पण मला वाटतं या डिप्रेशनमधून बाहेर पडण्यासाठी आपल्याला प्रयत्न तू कसं काय केलंस मॅनेज? खाणं. ऍक्च्युली मला खूप कधीतरी वाईट वाटतं किंवा मला कधीतरी खूप कंटाळ येतो किंवा एखादी गोष्ट नाहीच होते असं वाटतं, तेव्हा एका पॉईंटला मी ना अट्टाहास सोडून देते. मी शांत करते स्वतःला आणि माझं असं होतं की पुढचे हे एवढा स्पॅन मला ना या गोष्टीचा विचार नाही करायचा आहे. मग तो विचार नाही करायचा आहे म्हणून ते विचार थांबत नाहीत. पण मग डिस्ट्रॅक्शन्स असतात. मग त्याच्यातनं आपल्याला हवं असलेली एखादा पदार्थ स्वतःच्या हाताने बनवून खायचा किंवा नाहीतर ऑर्डर करा, खा. किंवा एखादा छान, आज तर म्हणजे आपण आता मोबाईलबद्दल इतकं बोललोय, सोशल मीडिया एवढा पॉवरफुल झालाय. आज तुमच्या टीव्ही बरोबरच तुम्हाला नेटफ्लिक्स आहे, ॲमेझॉन आहे, तुम्हाला झी5 आहे, बूट आहे, खूप ॲप्स आहेत. त्याच्यावर काहीतरी छान बघा. आणि जेव्हा तुम्हाला खरंच असं वाटेल, बरं ह्याचा कोणीही गैर उपयोग करून घेऊ नका की दर 2 दिवसांनी मला आता छान नाही वाटत आहे, असं नसतं. कधीतरीच आपल्याला खूप जास्त छान नाही वाटत, तेव्हासाठीच आहे हे. सो तेव्हा माझं असं म्हणणं आहे ना की मग तेव्हा नका पुश करू. ते तुमचं, जसं आपण आज एक्सरसाइज करायला उभं राहिल्यानंतर एक सर्टन काउंट्स नंतर तुमची बॉडी सांगते की ओके बास थांब, दम लागलाय, तसं आपलं मन सुद्धा दमतं. आपण त्याचा विचार नाही करत, पण जेव्हा ते मन दमतं ना तेव्हा त्याला त्याचा वेळ द्या. आपलं डोकं जेव्हा विचार करून दमतं तेव्हा त्यालाही वेळेची गरज असते. आणि 2 आपल्या एक्सरसाइजच्या सेटमध्ये जो आपण वेळ घेतो तसाच तो मनाला आणि मेंदूला पण दिला पाहिजे. आणि त्या मोमेंटला काही नाही, झोपा, मजा करा, बाहेर जा, तुम्हाला आवडणाऱ्या व्यक्तींना भेटा, त्यांच्याबरोबर विचार करा. कारण विचार करून आपल्याला काही अचीव नाही करता येत. आणि मी जे कायम सांगत आले आता तर म्हणजे सगळ्यांना माहिती आहे की परिस्थिती आपल्या हातात नसते कधी. त्यामुळे विचार करून तुम्ही फक्त स्वतःच्या आतल्या अंतर्भागाला तुम्ही डॅमेज करून घेणार, त्यापेक्षा ही आहे परिस्थिती आणि आता मला स्वीकारायची आहे. कंप्लेंट केली, रडलात, वाईट वाटून घेतलं, रात्रभर जागलात, स्वतःला उपाशी ठेवलं, टॉर्चर करून घेतलं, आणि हे सगळं करून झाल्यानंतर तुम्हाला मेंदू काय सांगतो तुमचा, ओके पण जो प्रॉब्लेम आहे तो तिथेच आहे. म्हणजे तुम्ही असे फिरता आणि पुन्हा तिथेच पोचता. मग माझं म्हणणं आहे हे नका करू. कारण हे केलं किंवा नाही केलं तरी पण प्रॉब्लेम नाही सॉल्व्ह होणार आहे. तो त्याचा वेळ घेणार आणि तो तेव्हाच होणार आहे सॉल्व्ह. सो आपल्या हातात एवढीच गोष्ट आहे बाबांनो, मनस्ताप करून घेऊ नका. बायकांना तर मी आणखी स्पेशली सांगेन की आपला तर विचार करायचा स्वभाव असतो.
आपला प्रत्येक विचार तुमचं वय वाढायला लागल्यानंतर तुमच्या शरीरावर रिफ्लेक्ट करायला लागतो. मग कधीतरी तुम्हाला हेअरफॉल होतो, तुमच्या स्किनवर कधीतरी पिंपल्स यायला लागतात. मग आपल्याला असं वाटतं की मेडिकलमध्ये जावं आणि कुठलं तरी ही ॲड आवडते, ह्या ॲडचं क्रीम आणूया आणि चेहऱ्यावर लावूया. पण हे बाहेरून स्वच्छतापेक्षा आतून स्वच्छता महत्त्वाची असते आणि त्याच्यात न होणाऱ्या या गोष्टी असतात. आणि ते कमी करण्यासाठी मी एवढंच सांगू शकते, खूप विचार करू नका गोष्टींचा, छान शांत जगा. वाव, सच अ वंडरफुल थॉट. सो म्हणजे ह्याच्यातनं तुझी मॅच्युरिटी कळते. म्हणजे माणूस जसं आपल्या प्रवासातून अनुभवातून शिकतो तसं काहीतरी तुझ्यातनं पण कळून येतं. सो आम्ही ह्या आमची तेजश्री प्रधान आज हांगा आसा तांचे आम्ही अवश्य ही देख घेवपाक शकता की खंय तरी आमी अनुभवांतल्यान शिकू येता आणि अनुभवांतल्यानूच मनीस तेन्ना घडटा हे खंय तरी आमकां आयच्या ह्या गजालीच्या एपिसोडांतल्यान कळून येता. आम्ही पुढे वचूया. पुढच्या ह्याच्यावर मला जरा सांग तेजश्री की आता तुझी अपकमिंग काय आहे प्रोजेक्ट्स? अपकमिंग प्रोजेक्ट्स म्हणजे माझे 2 सिनेमे रिलीजवर आहेत. कदाचित मी लवकर तुमच्या भेटीला एखादं नाटक घेऊन येईन. कदाचित मी लवकरच तुमच्या भेटीला गोव्यात पण प्रयोग होणार. हो हो निश्चित. गोवा तर अरे आपलं लाडकं गाव आहे तिथे गोव्यात आणि सगळ्यात छान रिस्पॉन्स असतो गोव्यात. आणि देवाची कृपा झाली, सगळ्या गोष्टी छान वर्क झाल्या तर कदाचित मी लवकर पुन्हा रोज एका ठराविक वेळेला तुमच्या घरी तुम्हाला पूर्वीसारखी भेटायला यायला लागेल एखाद्या सिरियलच्या माध्यमातून. येस येस लवकर. कारण गोवेकर हे नाटक वेडे जास्त आहे. हो कारण ती नाटक मग महाराष्ट्रातली असू किंवा लोकल असू, आजच्या या आधुनिक युगात सुद्धा आमचे गोवेकर जातात थिएटरमध्ये आणि त्यांची एक आवडीची हे म्हटल्यावर नाटक. सो आता जाता जाता एवढंच की गोव्यात जे लोक तुला बघतात चित्रपटात असू किंवा मालिकात असू ते तुला आवर्जून बघतात. सो त्यांच्यासाठी एक खास मेसेज. हो, पण ते सांगण्याआधी मला ना तुम्ही जसं म्हणालात की आपल्याला गोव्याची एखादी आठवण काय सांग, आपण इंटरव्ह्यूची सुरुवात केलेली तर शेवटाकडे जाताना मला आता हे खूप मनापासून नमूद करावं असं वाटतंय की आत्ता आपण जिथे बसलोय तर मी आत्ता यावेळेच्या गोव्याच्या ट्रिपमधून सगळ्यात मोठी आठवण जर कुठली घेऊन जाणार असेल तर कदाचित मी शूटिंग केलंय म्हणूनही असेल, पण अंजुना बीचच्या जवळ हा जो आर्ट जुना नावाचा कॅफे आहे, या कॅफेमध्ये इतक्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत. त्या कॅफेची वाईब इतकी छान आहे, म्हणजे मी अख्खा दिवस शूटिंग करते पण मला हे कॅफे इतकं आवडलंय. आणि इथली माणसं पण अगदी तुमच्या गोव्यातली प्रेमळ माणसांसारखीच तुम्हाला वेलकम करतात. तुम्ही आल्यावर त्यांनी तुम्हाला इतकं छान वेलकम केलं. सो इकडून जाताना माझ्याजवळ ही तुमच्या गोव्यातली ह्यावेळेची आर्ट जुना कॅफेची आठवण असणार आहे. आतापर्यंत जितकं प्रेम करत राहिलाय तसंच प्रेम करत राहा आणि तुमच्यामुळे आम्ही आहोत, त्यामुळे तुमचे आशीर्वाद असू देत डोक्यावर. सगळ्या लहान मुलांना खूप प्रेम, छान पॉझिटिव्ह राहा, कुठेही गिव्हअप करू नका. जे आजच्या इंटरव्ह्यूमध्ये आपण बोललो, गोष्टी करत राहा, सातत्याने करत राहा आणि आपण जे करतोय त्यावर विश्वास ठेवा. एक दिवस त्याचं फळ नक्की मिळणार आहे. थँक्यू सो मच तेजश्री. मला मुद्दामून सांगावं असं वाटतं की एवढ्या व्यस्त शेड्यूल मधून तू एवढा वेळ काढला आमच्याशी. आम्हाला खूप छान वाटलं कारण दिस इंटरव्ह्यू वॉज प्लॅन्ड ऑन द स्पॉट आणि त्यामुळे तर आमचा योगायोग जुळून आला आणि त्याच्यासाठी तुला खूप खूप धन्यवाद. आमच्या पूर्ण प्रुडंट टीम तर्फे तुला धन्यवाद आणि आमच्या टीम तर्फे तुला खूप खूप शुभेच्छा की असंच तुझी कारकीर्द फुलत राहो आणि तुझ्या हास्यासारखी ती खूप छान लोकांना वाटावी. थँक्यू सो मच. येस. सो आमचो आयचो हो खास एपिसोड आम्ही हांगाच सोंपयता. तेजश्री प्रधान मुद्दामून आमच्याकडे आयली आणि आपले एक्सपिरियन्स तिने आमच्याकडे शेअर केले. त्या लागून परत एकदा प्रुडंट मिडिया टीमीच्या वतीन हांव तांचे धन्यवाद करता आणि तुमकां सगळ्याक देव बरी साथ दिवं. थँक्यू सो मच. देव बरें करूं. पळयत रावात प्रुडंट मिडिया. मी पण तुमच्या सगळ्यांचा धन्यवाद करता. थँक्यू.